शेतकऱ्याच्या पिकाला योग्य भाव नसल्याने शेतकऱ्याची आत्महत्या दिवसेंदिवस वाढतच आहेत. शेतकरी जनार्दन सीताराम माने यांची आत्महत्या घटनास्थळी शिवसंग्राम पक्षाचे सुरेशराव शेटे पाटील, नवनाथ भाऊ इसरवडे साहेब, तहसीलदार वाघ साहेब, संदीपराव बामदले यांनी घटनास्थळी भेट दिली व पाहणी केली. शेवगाव तालुक्यातील जोरापूर या गावी जनार्दन सीताराम माने या शेतकऱ्यांनी काल अतिशय अशी दुर्दैवीरित्या आत्महत्या केलेली आहे आणि त्याचे पडसाद पूर्ण जिल्ह्यावर उमटत आहेत. ही सहकाराचं आगार म्हणून अहमदनगर जिल्हा ओळखला जातो आणि त्या ठिकाणी पाणी असून ऊस लावून शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतात, यासारखी दुर्दैवी गोष्ट आपल्या नगर जिल्ह्यामध्ये घडत आहे. तर शिवसंग्रामचा जिल्हाध्यक्ष आणि शेतकरी संघटना यांच्या वतीनं मी त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये पूर्णपणे सहभागी होतो. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास कारणीभूत झालेले कारखाने, सहकाराच्या नावाखाली धनदांडगे झालेले कारखाने, अशा शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणारे कारखाने यांच्यावर जर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा दाखल केला पाहिजे, अशी मागणी मी आमच्या शिवसंग्राम पक्षाच्या वतीनं आणि जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी करत आहे. तसेच या शेतकऱ्यांना आणि इथून पुढे शेतकऱ्यांचा जो ऊस जाणार आहे त्या शेतकऱ्यांचा ऊस जाणार आहे की नाही आणि त्यांना त्याचं पेमेंट वेळेवर होणार आहे की नाही याची पूर्ण खात्री कारखान्यानं देणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आत्ताच शेवगाव तालुक्याचे तहसीलदार वाघसाहेब यांनी उद्या मीटिंग बोलवलेली आहे 4 कारखान्याची. तर या दृष्टीनं जर नियोजन झालं नाही तर जिल्हाभर नव्हे तर आपल्या शेवगाव आणि नेवासा या 2 तालुक्यामध्ये तर शेतकरी 100 आणि 1001% कारखान्याच्या विरोधात खूप मोठं तीव्र असं आंदोलन करतील आणि होणाऱ्या कारवाईस प्रशासन जबाबदार राहील असं मी शिवसंग्रामच्या वतीनं सांगतो. काल झालेल्या दुःखद घटनेत त्या ठिकाणी आज आपण सर्वजण जमलेलो आहोत. घटना ऐकून किंवा पाहून आपल्याला शेतकरी म्हणून खूप दुःख होते. तरी शासन प्रशासन त्यांच्या दुःखात सर्व सहभागी आहे. त्यांच्या दुःखाचं निरसन आर्थिक लाभ देऊन काही होऊ शकत नाही, तरी पण शासनाकडनं जे शक्य आहे शेतकरीचं आत्महत्याचं प्रकरण करणं, याबाबत आपण त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू. आणि याच संदर्भात आपण सर्व संबंधित साखर कारखाने तालुक्यात त्या परिसरात असले 4 साखर कारखान्यांची बैठक लावलेली आहे. त्यात आपण तुमच्याकडनं आलेल्या सूचनांचा आपण त्यांना सारासार विचार करणं, सर्व ऊस गाळप होईल याबाबत आपण त्यांना सूचना करीत आहोत. आज शेवगाव तालुक्यामधील जोरापूर येथे काल झालेल्या माने कुटुंबियांच्या आत्महत्याच्या ठिकाणी आज शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री सुरेशराव शेटे, शेतकरी संघटनेचे नेते, त्याचप्रमाणे परिसरातील सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आज आम्ही येथे आलो होतो. इथली परिस्थिती बघितली. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमदार विनायकरावजी मेटे साहेब यांनी सुद्धा मला दुपारी फोन करून या घटनेची सगळी सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता लागेल त्या ठिकाणी ते स्वतःसुद्धा लक्ष घालून या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे असं आमचं बोलणं झालं. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी येऊन परिस्थिती बघितली. तरी या शेतकऱ्यावर ऊस तुटून गेला नाही म्हणून आत्महत्या करण्याची वेळ ज्या ज्या कारखान्यांनी आणली, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आणली, या सर्व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना आजच्याला मी सांगितलं आहे. त्यांनी उद्या मीटिंग लावली. जर उद्याच्या मीटिंगमध्ये योग्य तो निर्णय घेतला तर बरं आहे, नाहीतर आम्ही सर्व संघटना एकत्रित येऊन या शेतकरी कुटुंबाला न्याय देण्यासाठी एक तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करून यापुढे सुद्धा नेवासा शेवगाव या तालुक्यामध्ये ऊसाचे जे प्रश्न आहे ते मार्गी लावण्यासाठी जितके आम्हाला ज्या ज्या ठिकाणी चक्रा मारावं लागतील ते सर्व करण्यास आम्ही तयार आहे. परंतु आता मी एक शेतकऱ्यांना आवाहन करतो की ऊस गेला नाही म्हणून कुणीही आत्महत्याचं सारखं असं पाऊल उचलू नये. हा ऊस आपण आपल्या पद्धतीनं आपण जिथं जर समजा या लोकांनी हात जोडून जर ऊस नेला तर बरंच आहे, पण जर हात जोडून जर यांनी आपल्या विनंतीला मान नाही दिला तर आपण नक्की दांडा घेऊन सुद्धा हा ऊस कारखान्यावर नेऊन घालण्याचा 100% प्रयत्न करू. जय हिंद, जय शिवसंग्राम. आणि ही वेळ शेतकऱ्यांना कारखान्याच्या व्यवस्थापनामुळे आलेली आहे.
कारखान्याचं व्यवस्थापन अतिशय चुकीच्या पद्धतीनं चालल्यामुळं आज शेतकऱ्याला ही वेळ आलेली आहे. कारण परिसरातला ऊस सोडून त्यांनी बाहेरचा ऊस आणला आणि त्यामुळं परिसरात जे शेतकरी कायमस्वरूपी ऊस देणारे आहेत त्यांच्यावर आज आत्महत्या करण्याची वेळ आली. या कुटुंबाला जे दुःख झालं या दुःखामध्ये शेतकरी संघटना आणि सर्व नेवासा तालुका त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. त्यांना शासनाची जास्तीत जास्त मदत कशी होईल आणि कारखान्याने सुद्धा त्यांना जास्तीत जास्त मदत द्यावी अशी मी शेतकरी संघटनेच्या वतीने ही इच्छा व्यक्त करतो. आणि त्या कारखान्याने या शेतकऱ्याच्या होणाऱ्या नुकसानीला प्रतिटन 200 ते 300 रुपये ह्या उशिरा तुटलेल्या ऊसाला देण्यात यावा अशी एक मी मागणी करतो.